आणि आपला पाक हा तुम्ही बघू शकता पूर्ण मध कसा असतो मधासारखा एकदम छान झालेला आहे। नमस्कार, सोनाली स्पेशलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण आवळ्यापासून मोरवळा ही रेसिपी बघणार आहोत। आवळा हा सर्व दृष्टीने उपयुक्त असतो आणि तो पित्तनाशक सुद्धा आहे। मोरवळा रोज एक खावा। त्यासाठी अर्धा किलो हे तर मी आवळे घेतलेले आहेत। हे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत। आता आपल्याला ह्याला स्टीम देऊन घ्यायची आहे। एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले आहे। आपल्या आवळ्यांना स्टीम देऊन घ्यायची आहे। त्यावर मी ही चाळणी ठेवून घेते। आपल्याला तर 10 मिनिटांसाठी ह्याला स्टीम देऊन घ्यायची आहे। त्याला मी असं झाकून ठेवते। 10 मिनिटे झालेले आहेत। आपले आवळे छान असे स्टीम झालेले आहेत, छान शिजले गेले आहेत। आपण त्याला आता एका ताटात काढून घेऊया। हे छान असे शिजले गेलेले आहेत। आपण त्याला आता सगळ्यांना पुसून घ्यायचं आहे। आपल्याला ड्राय करून घ्यायचे आहेत। सगळे आवळे आपल्याला पुसून घ्यायचे आहेत, पूर्ण कोरडे करून घ्यायचे आहेत। हे आपण सगळे आवळे पुसून घेतलेले आहेत, पूर्ण ड्राय करून घेतलेले आहेत। आता हे आवळे आपले थोडेसे थंड झालेले आहेत। आता हा असा नूडल्सचा चमचा आहे, काटेरी चमचा, त्याला आपण असे बी पाडून घ्यायचे आहेत, ज्यामुळे आपला पाक आतपर्यंत चांगला मुरेल आणि आपला मोरवळा छान चविष्ट बनेल। अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडे बिळे पाडून घ्यायचे आहेत। आता हे छान असं आपलं तयार झालं आहे। तुम्हाला जर वेळ असेल आणि जमत असेल तर अर्ध्या तासांसाठी हे तुम्ही उन्हात किंवा पंख्याखाली सुकायलाही ठेवू शकता। हे तर एक मी पातेलं घेतलं आहे आणि पातेल्यामध्ये आपल्याला योग्य प्रमाण घ्यायचं आहे। आपले आवळे अर्धा किलो आहेत, तर इथं 300 ग्रॅम मी साखर घेतलेली आहे। जेवढे आवळे असतील तेवढंच आपलं प्रमाण ठेवायचं आहे गोडीचं। 300 ग्रॅम साखर घेतली आहे आणि इथं 200 ग्रॅम मी इथं गूळ घेतलेला आहे। गूळ का घेतला आहे व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा। ह्यात आपल्याला किंचितसं नाही घातलं तरी चालेल, पण किंचितसं आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे। 1 चमचा। हे मी अजून गॅसवर ठेवलेले नाही आहे, आपण खालीच हे सगळं एकत्र मिक्स करतोय आणि हे आवळे आपण त्यात सरळ टाकून घेतोय साखरेच्या आणि गुळामध्ये, आणि ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत। आता मी ह्याला गॅसवर ठेवणार आहे। पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे। आपल्या लो फ्लेमवरच 10 मिनिटांसाठी हे असं झाकून ठेवून द्यायचं आहे, ज्यामुळे त्याला छान असं पाणी सुटेल। तुम्ही जर प्रथमच माझ्या चॅनलला भेट देत असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकन नक्की क्लिक करा। मी अशाच नवीन नवीन रेसिपी बनवत असते। तुम्ही हा मोरवळा फक्त साखरेमध्ये किंवा फक्त गुळामध्ये सुद्धा बनवू शकता, पण आपण इथं दोन्हीचं प्रमाण ठेवलं आहे। एक तर ह्या साखरेमुळे आणि गुळामुळे आपल्या मोरवळ्याला छान अशी चव पण येईल आणि त्याचा खूप छान असा रंग येईल, जो तुम्हाला पुढे छान असा दिसेलच। 10 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता छान असं पाणी सुटलेलं आहे साखरेला आणि गुळाला। आपल्याला हे सगळं लो फ्लेमवरच बनवायचं आहे, हाय फ्लेम करायची नाही आहे, कारण आपण ह्यात गूळ घातला आहे, त्यामुळे हे करपण्याची शक्यता जास्त आहे।
थोडासा उशीर लागतो ह्याला बनवायला, अजून साखर विरघळलेली नाही आहे. 15 मिनटं झाले आहेत. तुम्ही बघू शकता छान असं पाणी सुटलेलं आहे. आपली साखर ही छान अशी विरघळली गेली आहे. तुम्ही आवळी बघू शकता, छान असा पाक आत मुरायला लागलाय त्याचा. आपल्याला अजून 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण आता असा छान असा पाक मुरायला पाहिजे. ज्यांना पित्ताचा त्रास होतो त्यांनी रोज एक अनुशापोटी मोरावळा खाल्ला तर त्यांना पित्ताचा त्रास कमी होईल त्यांचा. गॅस बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता आवळा आपला असा छान असा शिजला गेलेला आहे. ह्यापेक्षा आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे. आता 5 ते 6 तासांसाठी आपण ह्याला थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यामुळे आपला पाक असा छान असा आवळ्याच्या आतमध्ये मुरेल. 5 तास झाले आहेत. आपला मोरावळा थंड झाला आहे. आपला आवळा छान असा पाकात शिजला गेलेला आहे आणि पाकही खूप छान झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, थोडासा ताण दिला तर लगेचच हे सुटतंय. हे बघा, ह्याच्या आतपर्यंत पाक छान असा गेलेला आहे. तुम्ही बघू शकता आपला मोरावळा असा छान तयार झालेला आहे. आपला मोरावळा अगदी तयार झालेला आहे. खूप छान दिसतोय. आणि आपला पाक हा तुम्ही बघू शकता पूर्ण मध कसा असतो मधासारखा एकदम छान झालेला आहे. आपला मोरावळा तयार झालेला आहे. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.